हॅलो फ्रेंड्स, आज आपण इथं मल्टिपल व्हेजिटेबल्सचा मल्टीविटॅमिन्सचा असा पराठा इथं बघणार आहोत। तर हे बघा, इथे त्याच्यामध्ये मी वेगवेगळ्या भाज्या टाकलेल्या आहेत आणि तो एकदम छान असा तूप लावून भाजून घेतलाय आणि तो आपण दही किंवा लोणच्यासोबत खाणार आहे। तर ह्याची रेसिपी कशी आहे हे मी तुम्हाला सांगतेच, पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि घरी नक्की करून बघा। बघा किती छान असा हा दिसतोय। आता याच्यामध्ये आपण काय काय वापरलंय ना हे मी तुम्हाला सांगते। आणि हा मुलांच्या टिफिनसाठी खूप म्हणजे बेस्ट ऑप्शन आहे, कारण मुलं भाजी खायला कंटाळा करतात। तर ह्याच्यासाठी काय करायचं, एक कांदा कापून घ्यायचा आहे, एक शिमला मिरची, ज्याला तुम्ही ढोबळी मिरची म्हणत असाल किंवा अनेक तिचे नावं आहेत, तर ती छान अशी कट करून घ्यायची आहे आणि खूप छान असे छोटे छोटे पीस करायचे। त्यानंतर हा कोबी आहे, तर कोबी मी खिसून घेणार आहे, कारण कोबी कापून घेतला तर तो व्यवस्थित आपल्याला लाटायला त्रास होईल। आता हे पहा, इथं मी मेथी घेतली आहे, मेथी पण थोडीशी चिरून घेतली आहे, कोबी खिसून घेतला आहे। त्यानंतर इथं कोथिंबीर घेतलेली आहे, तीळ घेतलेला आहे, जिरा घेतलेला आहे, तुमच्याकडे ओवा असेल तर ओवा टाका, शिमला मिरची, कांदा। आता इथं मसाल्यांमध्ये मीठ, गरम मसाला, चाट मसाला, लाल तिखट आणि हळद एवढं घेतलं आहे। आता हे टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे। तुमच्याकडे जर बीट रूट असेल तर तुम्ही ते अवश्य टाका, त्यानंतर गाजर असेल तर ते टाका, पनीर असेल तर पनीर पण तुम्ही ॲड करू शकता, म्हणजे तुमचा नाही का एकदम पौष्टिक असा छान तो पराठा तयार होतो। तर हे आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ मी ॲड केलं आहे। तुम्हाला फक्त गव्हाचं पीठ नको असेल तर तुम्ही याच्यामध्ये बेसन पीठ पण ॲड करू शकता। तर आता मी इथं गव्हाचं पीठ घेऊन छान असं व्यवस्थित मस्त आपण पीठ मळतो ना त्या पद्धतीनं मळून घेणार आहे। इथं तुम्ही तिळाचं प्रमाण पण जास्त करू शकता। आणि खरंच सांगते, मुलं आता शिमला मिरची आहे समजा, तर मुलं त्याची भाजी केली तर ती खायला कंटाळा करतात आणि ती खात नाहीत का, तर तिखट आहे, किंवा कोबीची भाजी असेल ती पण खायला नको म्हणतात। मग असं काही जर केलं ना तर ते सगळे विटॅमिन्स आपल्या शरीरामध्ये जातात। गाजर टाकलं, बीटरूट टाकलं तर खूप म्हणजे छान। मेथीची भाजी पण खात नाहीत बरेचसे मुलं, तर याच्यामध्ये जाती येते। आणि आता हे जे मी घेतलं आहे ना, तेल लावून मस्तपैकी मळून घ्यायचं आहे। त्यानंतर एक 5 ते 10 मिनटं भिजत ठेवायचं आहे, लगेच तवा गरम करून लाटून घ्यायचं आहे। आता इथे अगदी म्हणजे चपाती आपण लाटतो ना त्या पद्धतीने लाटायचं आहे। फक्त दक्षता एकच घ्यायची आहे की एकदम छोटं छोटं कापून घ्यायचं आहे, कारण जास्त मोठं जर ते सामान राहिलं ना तर मग आपल्याला लाटायला त्रास होतो। तर हे बघा, आता मी इथं लाटून घेणार आहे व्यवस्थित असं छान पातळ जाड, तुम्हाला जसं पाहिजे तसं। आणि आता हे तवा तापला आहे का नाही ते चेक करायचं आहे। तव्यावरती आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित। आणि तुम्ही हे सॉससोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा एखाद्या भाजीसोबतही खाऊ शकता। तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ही नक्की करून बघा। तुमच्या मुलांना किंवा घरातल्या सगळ्याच व्यक्तींना ही खूप आवडणार आहे आणि खूप अशी टेस्टी ही रेसिपी होती आणि खूप हेल्दी आहे। आता इथं तुम्हाला वाटेल की मी खूप तूप लावलं आहे, तर असं काहीच नाही आहे। आमच्या घरी तूप, दही, दुधाचे जेवढे पदार्थ आहेत ते भरपूर प्रमाणात खाल्ले जातात आणि तेल नाही आहे, हे तूप आहे आणि ते सुद्धा घरी बनवलेलं तूप आहे। त्याच्यामुळं खाण्यासाठी काहीच संकोच करायचा नाही। तर नक्की करा। हे बघा, ही जी शिमला मिरची आहे ना, ही जी भाजती आहे ना याच्यावरती, आपण ज्यावेळेस तो पराठा भाजतो एकदम वेगळीच टेस्ट येते आणि खूप छान अशी लागते ही। तर इथे मी दुसरा पराठा लाटून घेतला आहे, आता तो पण मी भाजायला ठेवणार आहे। आणि हा बघा किती छान, किती मस्त दिसतोय। तर पटापटा आता चॅनलला सबस्क्राईब करून जायचे। बाय बाय।